पुण्यापासून 100 किलोमीटरवरती इथं आपल्या उजनी धरणावरती फ्लेमिंगो पाहण्यासाठी लोक येतात. फ्लेमिंगो हा पक्षी आपला सायबेरियामधून 4 महिन्यासाठी आपल्याकडे येतो. हा पक्षी नोव्हेंबर ते डिसेंबरपासून आपल्याकडे येतो आणि मार्च एंडला तो रिटर्न माघार जातो. हा पक्षीचं वैशिष्ट्य म्हणजे तो पिंक कलरचा असल्यामुळं तो अत्युत्तम दिसतो. तर आपल्या ह्या उजनी धरणात 25 ते 30 जातीचे पक्षी आहेत. त्यातले काही पक्ष्यांची मी नावं तुम्हाला सांगतो. त्यात आपल्या इथं ग्रे हेरॉन हा पक्षी एक आहे. पेंटेड स्टॉर्क म्हणजे तो रंगीत कोरकाचा ओळखला जातो त्याला. पुन्हा समुद्रामध्ये येणारा तो सीगल म्हणून एक ओळखला जातो. इग्रेट एक आहे. ब्लॅक हॅडेन आयबिस म्हणतात. पुन्हा ग्लॉसी आयबिस हा असे प्रकारचे म्हणजे कमीत कमी 25 ते 30 जातीचे आपल्या ह्या उजनी धरणामध्ये पक्षींचे आहेत. ज्यावेळेस फ्लेमिंगो जो पाहत असताना तो आपल्याला एका पायावरती आणि त्याचे जे असे मान पंखत घालून तो बघण्यासारखे त्याची एकच वेगळी आगळी मजा येते. बरं, आता तुम्हाला जर फ्लेमिंगो पाहायचं असेल तर आपल्याकडे जरूर या, कारण लहान मुलांना आपल्या हा पक्षी पाहण्यासाठी आवश्यक या. तुम्हाला मी व्यवस्थित आणि चांगल्या प्रकारची गाईडिंग करणार आणि एकदम 200 ते 300 फुटावर मी पक्षी दाखवून तुम्हाला पूर्णपणे प्रयत्न करणार. माझा नंबर आहे 7057 500 602. हा नंबर आहे. ह्या कॉन्टॅक्टवर तुम्ही मला आवर्जून फोन करा.